ती फुलं आणून पिकल्यानंतर ती अशी मडक्यामध्ये ठेवतात. पूर्वी लोक तेच करायची, दारू वगैरे करायची. म्हणजे जी गावठी दारू असते ती मवाची दारू बोलतात. हे बघा आपल्या कोकणातला निसर्ग. पहिली जुनी लोक काय करायचे, आता तो कारखाना बंद झालाय, भरपूर ठिकाणी बंद झालाय. जुनी लोक ते अशी फोडून अशा प्रकारचं हे मावाचं पान असतं आणि इथं त्याला फुलं येतात. ती फुलांपासूनच मग असं फळ तयार होतं त्याचं. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या गावरान लाईफ या यूट्यूब चॅनलवरती. आज विषय वेगळा आहे. आज आपण गावठी भाजी म्हणजे मोठ्यांची भाजी आणायला जाणार आहोत आणि आपल्यासोबत आहे सुजल आणि स्वयं आपल्यासोबत असणार आहेत. कारण की ते जरा झाडावर वगैरे चढतील आणि आपल्याला काढून देतील. आई वगैरे असणार आहे, परत बाय आलेली आहे, मोठी बहीण आमची, आणि परत भाच्या वगैरे 2-3 बहिणी आहेत. तर बघूया ती मोठ्यांची भाजी कशी ओळखली जाते आणि कशा काढली जाते आणि त्याची भाजी कशी केलेली जाते ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगू. ते कमेंट आम्हाला करा जर तुम्हाला हवे असेल तर. या भाजी जी आहे ती मार्केटमध्ये पण तुम्हाला अवेलेबल सहसा मिळून जाते, जसं की पनवेल वगैरे एरियामध्ये तुम्हाला भेटून जाईल. पण आता बाकीच्या ठिकाणी आम्हाला माहीत नाही. पण तुम्ही जेव्हा ती भाजी बघाल तेव्हा तुमच्या आसपास जर ते मवाचं झाड असेल तर तुम्ही पण ती काढू शकता आणि बनवू शकता. तर आता बघा तुम्ही मागे बघताय आई पण आलेली आहे. आईने ते बांबू जो आहे बेटांचा तो कापून ठेवलेला आहे मोठासा, जेणेकरून आपल्याला जास्त वरती चढायची गरज नाही आणि खाली पाडता येतील. तर थोडीफार अजून काय त्यांच्या बियांचं काय यूज केलं जातं का ते आपण बघणार आहेत आणि बघूया कशा मिळतात आता मोठ्यांची भाजी. तर चला मला दाखवतो. तर आताच मला आईने सांगितलेलं आहे मोठ्यांच्या भाजी म्हणजे भाजीपासून भाजी तर होतेच त्यांची, पण त्यांचा बाकीचे पण उपयोग आहेत. म्हणजे यूज करू शकतो आपण त्यांच्या बियांचा, परत ते पिकल्यावर खाऊ पण शकता. अजून त्यांच्या फुलांचा पण यूज होतो. तर ते आपण पुढे जाऊन तुम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अजून आपण नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू, है ना आई? आणि मला सांग आता मोठ्याच्या भाजीचा फुलांचा यूज काय होतो आपण सध्या? फुलांचे यूज म्हणजे असं की ती फुलं आणून पिकल्यानंतर ती अशी मडक्यामध्ये ठेवतात. पूर्वी लोक तेच करायची, दारू वगैरे करायची. म्हणजे जी गावठी दारू असते ती मवाची दारू बोलतात. ते तर मवाची दारू बनवली जाते फुलांपासून. आणि अजून आहेत, मग एकदा सगळं सांगितलं तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला लागेल. तर आता आपण एक यूज थोडं टप्प्याटप्प्याने सांगत जाऊ. ओके, तर चला. तर आता तुम्ही बघताय खूप हवा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येईल का मला माहीत नाही, पण थोडासा ॲडजस्ट करा. आणि आपल्यासोबत आई तर आहेच आपली, पण आपल्यासोबत आहे छपोली जी माझी बाची आणि बहीण कोमल आणि आमची मोठी ताई. तर कारण की कसं आहे माहिती आहे, आता सध्या आमच्या गावामध्ये एक प्रोग्राम होता, तर सगळे पाहुणे आलेले. तर बायला म्हणजे माझ्या मोठ्या ताईला तर तिला मोठ्या न्यायचे होते घरी, तर त्याच्यासाठी तिच्यासाठी आपण मोठ्या काढणार आहेत, जास्त प्रमाणात काढणार आहेत. तर त्याची भाजी आपण आता सध्या बनवणार नाही. भाजी हवी असेल तर कमेंट तुम्ही नक्कीच करणार आहेत. तर भाजी आई तुम्हाला बनवून दाखवेल. 2 प्रकारच्या भाज्या होतात, म्हणजे सुकटीमध्ये पण होते नाही, म्हणजे नॉनव्हेज पण होते आणि व्हेजमध्ये पण होते. तर दोन्ही तुम्हाला दाखवू. आणि सुकटीमध्ये कसे? सुकटीमध्ये सोलायचे आणि त्याची छोटे हे करून सुकटी सारखं असं कापून ते टाकायचं सुकटी. ओके, म्हणजे जर तुम्हाला बघा एक्साइटमेंट असेल तर नक्की कमेंट करा. आपण जास्त कमेंट आलं तर आपण नक्की दोन्ही प्रकारच्या दाखवू. नंतर ते सुकून हळद मीठ लावून त्याला सुकून ठेवून द्यायची. पावसाळ्यामध्ये खाऊ शकतो. अच्छा, म्हणजे तर पावसाळ्यात पण आपण ही भाजी खाऊ शकतो, कारण की पावसाळ्यामध्ये चव येते त्या भाजीला म्हणजे असं जास्त. ओके, सुकलेल्या भाजीला बाय कसं सांगेल, बाय सांगेल. तर सुकले आपण ही भाजी सुकू पण शकतो, कापून एक म्हणजे जरा पावसाच्या आधी जरा हे काढायला हवी. पण आता सध्या पाऊस चालू आहे, तर पावसात ही तुम्ही भाजी खाऊ पण शकता. कारण की श्रावण महिन्याची ही तयारी असते. तसं बघायला गेलं तर श्रावण महिन्यात सहसा जास्त भाज्या भेटत नाही, तर अशा भाज्या चवीनुसार चांगल्या असतात आणि पौष्टिक पण असतात. तर तुम्हाला दाखवतो. लहान मुलं पण आहेत तिकडे, पाहुणे आलेत काही
आणि आपण तिकडे जाणार आहे, जो तो आपल्याला ताडाचं झाड दिसतोय ना तिथे आपण मावट्या काढायला जाणार आहोत. तर बघूया आता किती मिळतात, कारण की बऱ्याच जणांनी तिथून नेलेले आहेत. तर आपल्याला किती मिळतात ते बघायला लागेल. तर आता आम्ही इथं आलेलो, तर आम्हाला एक रेनबो दिसलेला, तुम्हाला दाखव बघा. हे बघा आपल्या कोकणातला निसर्ग, मस्त रेनबो पण आपल्याला दिसत. बहुतेक तिथं पाऊस पडत असेल म्हणून आपल्याला रेनबो दिसत आहे ना चुकला. तर हे बघा आपल्यासोबत लहान मुलं पण आलेत. बहुतेक पाऊस पडण्याची शक्यता. पाऊस पडेल का? हे आपल्या सोबत अशी सगळी लहान मुलं आहेत, पाहुणे आलेले. तुमची नावं सांगा त्याला पटापट. नाव सांग, नाव. आणि तुझा? येस. आणि बाकीचे आपली दोघं तर माहितीच आहेत तुम्हाला. तर चला बघूया आता काय भेटतंय. आणि तोपर्यंत निसर्गाचा आस्वाद घ्या. मस्त रेनबो दिसतोय. आणि आपण आता आपल्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहेत. मावट्यांची काय दिसत तर नाहीत याच्यावर, त्याच्यावर आहेत थोड्याफार. तर बघूया यांचं काय चाललंय, बघूया आता. काय करताय रे? हे बघा यश दाखव. अशी मावट्यांची बिया असतात, सॉरी मावटे असतात. मावट्याचं फळ असतो हा, त्याला मावटा बोलतात. कारण की हे जे झाड आहेत ते मावाचं झाड आहे, त्याच्यामुळे त्या मावाच्या झाडांना जे फळं लागतात त्यांना मावट्या असं बोलतात. तर आपला थोडासा विचार बदललेला आहे, कारण की त्या दोन्ही झाडांवरती म्हणजे पहिल्या झाडावरती नव्हत्याच, पण दुसऱ्या झाडावरती पण एवढा काय दिसत नाही आहेत. तर आपण विचार केला की इथं जर काढण्यापेक्षा थोड्याशा आणि तिकडे जाऊन काढण्यापेक्षा आपण थोडंसं पुढे जाऊया. आणि काय बोलते, इथं आहेत पण ते छोटे छोटे आहेत. मग आपल्याला मोठी साईज पाहिजे. हा मोठी पाहिजे, कारण मग ती छोट्या असल्यानंतर मग बिया बारीक असतात ना, मग ती भाजी कडू लागते. अच्छा बघा आपल्याला एक चांगली माहिती भेटलेली आहे. जर तुम्ही छोट्या मोठ्या घेताय तर त्या नका घेऊ, शक्यतो मोठ्या घ्या, कारण की मग त्या छोट्या कडू लागतात असं आईचं म्हणणं आहे. अनुभवी माणूस आहे, आपण काय बोलू शकत नाही या बाबतीत. तर बघूया आता पुढे काय भेटतं आपल्याला. तर प्रॉब्लेम झालेला आहे थोडासा, आपल्याला जास्त मोठ्या दिसतच नाही आहेत. आपण तुम्ही बघताय आपण एवढ्या भागात शौलांची भाजी काढण्यासाठी आलेलो. तर तुम्हाला शौलांची भाजी कशी बनवतात आणि कशी काढतात, कशी करतात, तर ती मी वरती ते साईडला लिंक देतो, त्याच्यावर तुम्ही बघू शकता. किंवा ही व्हिडिओ झाल्यानंतर एंडला पण तुम्ही बघू शकता. शक्यतो एंडलाच बघा, ही व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्यानंतर ती व्हिडिओ बघा. तर बघू आता. आपल्याला पहिले सर्वप्रथम आपला टास्क हा आहे की आपल्याला एक चांगला महुआचं झाड बघायचं ज्याच्यावरती खूप सारे मोठे असतील. तर फारसं तुम्ही इकडे बघा हे झाड दिसतात ना, याच्यावर जास्त कोण नाही आहेत, कारण की आपण लेट आलो आहे. थोडंसं ऑलरेडी नेलेले आहेत, पण ताईला हव्या होत्या म्हणून आपल्याला थोडे जास्त पाहिजेत, म्हणून चांगलं झाड बघावं लागेल. आणि मग आपण त्याच्यावर चढून काढू शकतो किंवा काठीने काढू शकतो. तर मावट्यांची झाडं जी मावट्या ज्या आहेत त्या पिकल्यावर आपण ज्या असतात, आई पिकल्यावर पिवळ्या होतात ना त्या आतून. हा म्हणजे तर ती जो असतो, जो तुम्ही बघितला आता मगाशी ग्रीन कलरचा असतो, त्या ग्रीन कलरचा आतमध्ये व्हाईट कलर असतो. आणि पिकल्यानंतर ते बिलबिलीत होतो. जसं आपला आंबा कसा पिकतो तेव्हा तो हे होतो, तर तसाच प्रकार आहे, पण आतमध्ये येल्लो कलर असतो. तर तो येल्लो कलर आतमधला खाल्ला पण जातो पिकल्यावरती. तर बघा सुजलला एक शौल पण भेटलेला आहे. शौलांची व्हिडिओ नक्की बघा, कारण की ती खूप चांगली व्हिडिओ आहे आणि चांगली व्ह्यूज पण आहेत त्याच्यावरती. तर तो पिकलेला पण खाल्ला जातो.
तुम्हाला दिसतंय का? एक मिनिट दाखवतो मी. हे बघा पूर्ण मावाचं झाड भरलेलं आहे. तर फायनली आम्हाला सापडलेलं आहे. येस. कुठं? हा हे बघा बाय दाखवते आपल्याला. झुपके आहेत पूर्ण. बाय तुला मावाची हे मोठ्यांची भाजी आवडते का? आवडते. कशामध्ये? वाळाच्या दाण्यामध्ये. म्हणजे व्हेज. ओके. तर बायला पण आवडते. तुम्हाला पण नक्की आवडेल. तुम्ही ट्राय करा घरी एकदा, करून खूप चांगली लागते भाजी. आई पाडते बांबूनी. वरती चढणार आहे तू सुजल? वरती चढतोय की नको? बांबूनीच पाडूया. बाय ट्राय करते एकदा, बघू. हा पिकलेली दाखव बघू. हे बघा ही अशी नरम होते आणि हे बघा ही पिकलेली अशी नरम होते आणि कडक असते ना ती एकदम कच्ची असते. तर कच्ची आपल्याला घ्यायचे आहेत, पिकलेलं नाही. हे पिकलेलं तुम्ही खाऊ पण शकता. तुझं खाऊन दाखव ना कशी कशी लागते सांग. कच्ची सांग. हा हे बघा नैतिकने आपल्याला आणून दिली. ही कच्ची असते. हे बघा हिला किती दाबा मस्त लागते ना. हे बघा ही कच्ची मोठी मोठी घ्यायची आणि मग तिला अशी जर आपल्याला सुट्टीत बनवायची असेल तर ते वरती सोडायची, फोडायची. तिच्यातून फोडल्यानंतर अशी बी निघते. हा ओके. ही जी बी निघते मग ती ही बी पहिली लोक जुनी लोक काय करायचे, आता तो कारखाना बंद झालाय, भरपूर ठिकाणी बंद झालाय. जुनी लोक ते अशी फोडून मग ह्याच्यातला आतला गारा असतो या बियेमधला ते सुकून एक एक फोडून दाखव ना आपल्याला. एक गारा फोडून दाखव लगेच, म्हणजे आपल्याला एक कळेल. हे असं फोडून नंतर मग हे गरे निघतात त्याच्यातून असे त्याच्या आतमधून का? आतमधून. आणि मग ते असे कशावर तरी असे सुकट टाकायचे. सुकल्यानंतर मग ते काळे पडतात आणि नंतर मग त्याचा तेल निघतो. पहिले म्हणजे अशी जुनी लोक अशीच करायची. ह्या मावट्यांच्या तेलापासून ते म्हणजे मावट्यांच्या बियापासून तेल काढायचे आणि त्याच्यापासून ते स्वयंपाक वगैरे बनवायचे. म्हणजे आपण जसं आताचे नवीन हे करतो तेल जे असतात त्याच्यापेक्षा हे तेल बेटर असतं. म्हणजे आणि मला पण चांगलं. आता केमिकल वगैरे सगळं वापरतात, तसं आत पहिले लोक असं काहीच नसतं करायची. मला सांग आई, एक कारखाना नसायचा म्हणजे पूर्वीचे लोक, म्हणजे तू जेव्हा लहान होतीस तेव्हा तू आम्हाला सांगितलेलंस की कारखाना नव्हता तेव्हा बैलांना बैलाच्या ह्याच्यावरती असं जातासारखं असायचं गोल गोल. मला तेवढं सांग. मला जर फोटो भेटला तर मी बघा इथे टाकेन साईडला, तर भेटला तर तेव्हा ते बैलांच्या ह्याच्यापासून तू तेल काढायचे. तेव्हा ती लोक खायचे. मग आपल्याला सगळं निसर्गापासूनच भेटायचं तेल वगैरे सगळं. म्हणजे आता हा दुसरा यूज झाला आपला, म्हणजे तिसरा यूज झाला. मावट्या आपण पिकल्यावर पण खाऊ शकतो. आणि तुम्ही बघितलं कच्चाच आपल्याला घ्यायचा आहे. सुजल तिकडे चाललेला आहे. तर तुम्ही आता बघताय आपण मोठ्या काढतायत सगळे. बायनी पण ट्राय केले, सगळे एक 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 ट्राय करताय. सुजल पण झाडावर चाललाय. पण मावाच्या झाडाचा मावाचं तुम्हाला फुल नाही दाखवू शकत, तर माझ्याकडे फोटो असेल तर मी इथे साईडला टाकतो. तसं प्रकारचं फुल असतं. तर तुम्हाला झाड पण आता समजलं असेल कशा प्रकारचं असतं ते. तर त्या फुलापासून म्हणजे दारू पण बनवली जाते. आता ते सध्या नाहीये, म्हणजे आता सध्या कोण बनवतही नाही. गावाच्या ठिकाणी कोण बनवत असेल तर तशा प्रकारे ती दारू पण बनवली जाते. आणि अजून एक त्याचा उपयोग आहे. आता बघा तुम्ही, आता इथे मावाचं झाड आहे, परत ह्या बाजूला एक समजा असं मावाचं झाड आहे. तर या दोन्ही मावाच्या झाडांच्या मध्ये एक जाळा विशिष्ट प्रकारचा लावला जातो रात्रीच्या वेळेस. आणि त्या विशिष्ट प्रकारच्या जाळ्यातून मावाचं जे फूल असतं, आई फुलांचा सुगंध येतो ना, त्या सुगंधावर वटवाघळं येतात ना. हा, तर ती पूर्वीची लोक, आता मला माहित नाही कोण करत असेल तर पूर्वीची लोक असं म्हणजे दोन जर झाडं असतील तर दोन झाडांच्या मध्ये असा जाळा लावतात आणि त्या फुलांच्या सुगंधावर ती जी वटवाघळं असतात ती येतात आणि मग ती दोन्ही म्हणजे क्रॉस होत असताना जाळ्यात अडकतात. तर ती वटवाघळं अशी पकडली जायची. आता काय त्याची आयडिया नाहीये. सुजल तू वरती चढतोय का? तर आई बोलते नको चढू, कारण की खूप वारा सुटलाय, कारण की पाण्याची वगैरे शक्यता असते. तर आता आपण बांबूनेच पाडूया. आणि बघा ही पळसाची पान आहेत ना,
अशी पळसाची पानाची लग्नाची पत्रिका असते, सॉरी पत्रावल्या असतात त्याच्यासाठी. आणि आता आपण याला पण घेतो ना गणपतीला, म्हणजे एक एक पान सुकट ठेवतो गणपतीसाठी, म्हणजे पूर्वीचे नैवेद्य दाखवतो ना, ते चांगलं असतं. तर तुम्हाला म्हावाचं मी पान पण दाखवतो कशा प्रकारे असतं बघा. अशा प्रकारचं हे म्हावाचं पान असतं आणि इथं त्याला फुलं येतात. ते फुलांपासूनच मग असं फळ तयार होतं त्याचं. आता हे फळ आपण खाणार आहोत. तर हे बघा इथं लहान मुलं सगळी एक एक अशी उचलत आहेत. आई पाडते ते. हा तू पण आहेस. हे बघा हे सगळे उचलत आहेत. आणि सुजल आम्हाला काहीतरी सांगतोय. सुजल त्याचं जे चीक असतं ते दाखव नाही की आपल्याला फळ दाखव. हा बघा ते किती घातक असतं सांग जरा मला. ते जर शटर लागला तर निघत नाही ना ते. बघा चीक असतो ना तो जरा जपून, कारण की जर शटल वगैरे लागला तर निघत नाही आणि हाताला खूप आपलं चिकट चिकट होतं. माझ्या पण इथं झालंय. तेलकट होतात. तर थोडंसं जपूनच, काय एवढं काही त्रास नाही पण ठीक आहे. आता आई पाडते बघू. आई आपण याला आकडी पाहिजे होती ना, इथे ना वरती आकडी पाहिजे होती. आपण फक्त कापून आणलो अर्जंटमध्ये. आकडी असते तर आपण असे खेचले असते आणि पटापट सगळे झुपके पडले असते. पण आता आपल्याला असे काठी मारून मारून करावं लागतंय. थोडा कष्ट घ्यावं लागतंय. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा यार. लाईकच करत नाही. शेअर करा, सबस्क्राईब करा. दाखव. हे बघा एवढे आपण घेतलेले आहेत. आपल्याला जास्त नको आहेत कारण की आधी पण आपण बस दमला बिचारा. तर आधी पण आपण नेलेले आहेत आणि इथे पण थोड्याशा आहेत. म्हणजे साधारण ही आपली पूर्ण एक पिशवी भरेल अशा आपल्या मोठ्या घेतलेल्या आहेत. तर पहिले पण घरी पण आईने नेलेल्या आहेत आणि ह्या थोड्याशा. तर बऱ्याचशा आता आपल्याला मोठ्या झाल्यात काढून. तर आता आपण बघूया. तर बाय पण आहे, आई पण आहे आणि बाकीचे तिकडे सगळे खेळत आहेत. तर बघू आपण या बाजूने जाणार आहेत शेतावरून. काय करवंद वगैरे भेटली तर बघू. आणि नाहीतर मग आपण डायरेक्ट घरी भेटू आणि कशी फोडतात मोठ्याची बी कशी फोडतात, त्यातून काय पाट काढायचा, काय ठेवायचा, काय फेकून द्यायचा ते आपण दाखवू आणि थेट आपण तिथंच भेटू. चला. हे बघा जाता जाता सुजेने बऱ्याचशे करवंद काढलेले आहेत. हो खाऊन दाखव. गोड आहेत का? गोड असली पाहिजे तर मजा ना रे. गोड आहेत. त्या झाडाची करून एक नंबर लागतो. नंबर गोड करून कसं आहे. हे बघा इथं धामणी पण आहेत. बघू चकुला. बघा चकुलीने काढलेत. हे पिकलेलं अशी रेड कलरची कशी लागतात. चला आता सगळ्यांच्या हातात बघा. हे बघा असे हे पळसाच्या पानामध्ये सगळ्यांनी करवंद घेतलेली आहेत आणि आता आम्ही घरी चाललो. तर आपल्यासमोर आई आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल पहिल्याच्या पण व्हिडिओमध्ये आई आपली होती. तर आई म्हणजे माझी मोठी काकी. तर आम्ही सगळे तिला आईच बोलतो सगळी मुलं. तर आई आपल्याला आता निसून दाखवणार आहे मोठ्याची भाजी कशी निसतात. तर हे बघा हे आपण असे आणलेले. तर याच्यामध्ये ना हे देठ असतो. आई देठ काढून घ्यायचं ना आधी. काढून घ्या. देठ काढून घ्यायचं आणि नंतर ती फोडायची. हे बघा त्याचे 2 भाग झाले पाहिजेत. अशी ही फोडून झालेली. त्या फोडून झाल्यानंतर त्याच्यातून 1 किंवा 2 बिया निघतात ना. तर ती बिया काढून द्या. आता मगाशी तुम्हाला आईने सांगितलं की बियांचं आपण हे पण बनवतो, आपला तेल पण बनवतो ना. तर त्यालासाठी अशा बिया साईडला काढून पण ठेवू शकता तुम्ही जर तुमच्याकडे ती प्रोसेस होत असेल तर. आणि त्याच्यानंतर काय काढायचं आहे याच्या आतमधलं. त्याला काय बोलतात. पापुत्रामध्ये काहीच नसतं. हा मग ते पापुत्र. ओके असेल तरच काढायचा, नाहीतर नाही काढायचा. ओके. तर नंतर कापून घ्यायची. कशी कापून घ्यायची कशा प्रकारे बघा. आता परत 3 पीस केले त्याचे आपण. 3 भाग केले. 3 भागानंतर एकत्रच त्यांनी केले आईने आणि मग नंतर असे कापून घेतले. कुठे ठेवले. हे बघा हे असे कापून इथे ठेवलेले आहेत. तर आई मला सांग, आता आपण ही भाजी कापून घेतलेली आहे बरोबर आहे. तर आपल्याला आता भाजी बनवायची असेल तर आपण आधी धुतले नाही काय नाही, तर मग कसं करायचं. तिला हळद मीठ लावून वाळत टाकायचं.
वालत हे वालत टाकायचे. आता जर वालत नसेल टाकायचं आपल्याला धुवायचे आणि उकडायचे. ओके. सुकट टाकायचे असतील तर कसं? मीठ हळद टाकून आणि कडक उन्हात किती दिवस तरी सुकून द्यायचे. हे बघा आता आपल्याकडे ना असे सुकवलेले आहेत. हे अशा प्रकारे झाले पाहिजे भाजी. आणि आता मला सांग, आता आपण जी ही भाजी होती बरोबर आहे, हे आपण उकडून घेणार आहेत. आणि आता ही जी भाजी आहे ती सुकलेली आहे, ठीक आहे. मग ही भाजी बनवताना हिला पण उकडायला लागते का? म्हणजे ओली असली तरी उकडायची आणि सुकी तरी असली तरी वालाचे दाणे. वाल म्हणजे पावटा टाकला तरी होतो ना? अच्छा, म्हणजे पावटा, वाल आणि सुकट पण टाकू शकता ना? सुकटीत पण बनवतात ना? सुकटीत पण बनवतात. तर अशा प्रकारे तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भाजी बनवून बघा एकदा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आहे भाजी तुमची. अजून काय तुम्हाला भाजी बनवताना जर अडथळा आला असेल तर आम्हाला नक्की सांगा, आम्ही त्याचं सोल्युशन देऊ कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला. आणि जर अशाच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून तिथे त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, तो दाबा, जेणेकरून आपली एक नवीन व्हिडिओ आली तर तुम्हाला लगेच कळेल. थँक्यू सो मच. लाईक करा, शेअर करा. ओके.